हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे। मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार। तर चला समय नसण्या करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द। कॉफ। कॉफचा मराठीत अर्थ खोकला, खोकण्याचा आवाज, खाकरणे, घसा साफ करणे, खोकणे होत आहे। कॉफला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया। पहिला वाक्य आहे कवर युअर माउथ व्हेन यू कॉफ। दुसरा वाक्य आहे लव अँड कॉफ कॅन नॉट बी हिडन। तिसरा वाक्य आहे कॉन्टॅक्ट युअर डॉक्टर इफ द कॉफ परसिस्ट। चौथा आहे द स्पीकर्स गेव अ नर्वस कॉफ। फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।